बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. श्री यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटी संचलित कोकणातील पहिल्या भोसले सैनिक स्कूलचा भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न झाला. संरक्षण मंत्रालय, भारत सरकार व सैनिक स्कूल सोसायटीची मान्यता प्राप्त असलेल्या या ऐतिहासिक सोहळ्यास मान्यवर उपस्थित होते. भोसले नॉलेज सिटी चाराटे वजरवाडी येथे आज भूमिपूजन व शिलान्यास सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा संघचालक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सिंधुदुर्ग डॉक्टर अरविंद कुडतरकर, प्रांत संघटक मंत्री अभायुप कोकण नीरज चौधरकर, अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद उपाध्यक्ष ग्रुप कॅप्टन श्रीकांत वारडकर, अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद कोकण प्रांताध्यक्ष मेजर विनय देगावकर, संस्थेचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले, अध्यक्ष ॲडव्होकेट अस्मिता सावंत भोसले, संघाचे जिल्हा कार्यवाह लहू म्हाडेश्वर, डॉक्टर प्रवीणकुमार ठाकरे, सुनेत्रा फाटक आदी उपस्थित होते.